इझी टू बाईट या फूड चॅनलला आपणा सर्वांचे मनापासून स्वागत। आज आपण उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये पाहणार आहोत पुण्याची फेमस अशी मँगो मस्तानी। ते मी घेतलेले गार असं म्हशीचं दूध अर्धा लिटर, 3 आंब्याचा गर काढून घेतलेला आहे, त्यातलेच एका फोडीच्या आंब्याचे मी फोडी करून घेतलेले आहेत बारीक। व्हॅनिला आईस्क्रीम मी घरात केलेले घेतलेले आहे, चवीनुसार आपण साखर घालायची त्याच्यामध्ये, आणि गार्निशिंगसाठी काजू, बदाम, मनुके आणि चेरी। आंब्याचा जो गर काढून घेतलेला तो मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालतेय। आंबा आता कितपत गोड आहे त्यानुसार कमी जास्त आपण साखर घालून घ्यायची। आता मी ते 4 चमचे साखर घालून घेते। आपल्याला जर कमी वाटली गोड तर पुन्हा थोडीशी आपण वाढवायची नंतर। त्यानंतर त्यामध्ये थोडंसं व्हॅनिलाचं आईस्क्रीम घातलेलं आहे, एक 2 ते 3 चमचे। आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया। आता हे जे आपण आंब्याचं आणि साखरेचं आईस्क्रीम घालून जे मिश्रण केले ते थोडंसं मी बाजूला काढून ठेवते, 1-2 पळ्या। आता ह्याच्यामध्ये आपण हे जे अर्धा लिटर दूध घेतलेले त्यात थोडं थोडं घालून घेऊया। आधी मी निम्म दूध घालून फिरवते। आता मी हे मिश्रण फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला। अजून थोडं मी दूध ह्याच्यात घातलेलं आहे आणि 1-2 चमचे साखर मला कमी वाटली म्हणून मी परत 1-2 चमचे साखर ह्याच्यामध्ये घातलेली आणि परत मिक्सरला व्यवस्थितपणे फिरवून घेतलेले। आता एका ग्लासमध्ये आपण हे गार्निश करून घेऊया। थोडंसं आपण दुधाचं जे मिश्रण आहे फिरवलं ते घालायचं आणि आंबा आणि साखर यांचं जे आपण मिश्रण ठेवलं होतं ते थोडंसं घालायचं। थोड्याशा फोडी घालायच्या ह्याच्यामध्ये। माझ्याकडे मँगो आईस्क्रीम आहे, तुम्हाला जर व्हॅनिलाचं हवं असेल तर व्हॅनिलाचं घालू शकता। थोडं घालायचं, थोडे काजू, बदाम, मनुके, थोडीशी चेरी, हे पुन्हा पल्प सगळा घालून टाकायचा। वरून पुन्हा आपण थोडंसं गार्निश करायचं। काजू, बदाम, मनुके, मस्त अशी आपली मँगो मस्तानी तयार आहे। नक्की करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका। इझी टू बाईट या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। तर आता भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत बाय बाय।